नमस्कार, पोटोबा या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आणि माझी आई आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतो। आज आपण बनवणार आहोत उपासानिमित्त बनवले जाणारी अशी एक रेसिपी राजगिऱ्याच्या पुऱ्या किंवा राजगिराच्या पिठाच्या पुऱ्या। त्यासाठी लागणारे साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे। तर आता आपण कृतीकडे वळणार आहोत। तर सर्वप्रथम आपण एका बाउलमध्ये हे 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतले आहे। 2 बटाटे आपण शिजवून स्मॅश करून घेतले आहेत। 2 ते 3 मिरच्यांचा आपण ठेचा करून घेतला आहे। जिरा 1/2 टीस्पून, मीठ आहे सेंद्रिय, आपण इथे उपासासाठी बनवतो त्यामुळे आपण सेंद्रिय मीठ वापरला आहे। तर आपण सगळं साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। बघू शकता आपण सगळं साहित्य आधी सुक्कच व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तूप घालणार आहोत। तुपामुळे आपल्या पुऱ्या चांगल्या सॉफ्ट होतात, ज्यामुळे आपण त्याच्यामध्ये तूप घातला आहे। पण ज्या प्रकारे आता आपण पुऱ्यांसाठी पीठ मळून घेतो त्याच प्रकारे आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून आपण ते पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत। पिठामध्ये पाणी एकदम घालू नका, थोडं करूनच घाला, त्याच्यामुळे ते पीठ चांगलं असं मऊसर मळता येतं। तर आपण त्याच्यामध्ये 1/2 कप एवढं पाणी घातलं आहे। तर आपण पीठ आहे ते व्यवस्थित मळून घेणार आहोत। तुम्ही आमच्या चॅनलवर प्रथमच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा दुसरा बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे आमच्या नवीन येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल। तर बघू शकता आपण पीठ आता चांगलं असं स्मूथ आणि सॉफ्ट असं मळून घेतलं आहे। तर आता आपण एक झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं ते पीठ बाजूला ठेवून मुरू देणार आहोत। 20 मिनटांनी आपण त्याच्या पुऱ्या करायला घेणार आहोत। आता 21 मिनटांनी आपण ते पीठ पुन्हा एकदा चांगलं मळून घेतो आणि त्या पिठाचे आपण आता छोटे गोळे करून घेणार आहोत, त्यामुळे आपल्याला त्या पुऱ्या करायला बऱ्या पडतील। त्याच्यासाठी आपण त्या पिठाचे छोटे गोळे करून घेतले। मग आपण सगळ्या पिठाचे ते छोटे गोळे करून घेतले। तर आपण ते आता त्याच्या पिठाच्या पुऱ्या करणार आहोत। आपण पुऱ्या करण्यासाठी ते बटर पेपर घेतला आहे। तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही प्लास्टिकची पिशवी घेतली तरी चालेल। त्याच्यात आपण थोडंसं ग्रीज करून घेणार आहोत, ते तूप लावून घेणार, त्याच्यामुळे ते खाली चिटकणार नाही बटर पेपरला। ज्या प्रकारे आपण थालीपीठ थापून घेतो त्याच प्रकारे आपण त्या पुऱ्या आहेत त्या थापून घेणार आहोत। तुम्हाला ही पद्धत नसेल आवडत तर तुम्ही लाटून घेतल्या तरी चालतील पुऱ्या, पण त्याच्यामुळे पीठ जास्त लागतं, त्याच्यामुळे ते सुक्या पिठामुळे पुऱ्या तळताना तेलही जास्त लागतं, त्यामुळे आपण इथे या पद्धतीने पुऱ्या करून घेतल्या। तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलीही पद्धत वापरली तरी चालेल। तर आपलं तेलही चांगलं तापलं आहे, तर आपण पुऱ्या एक करून त्या तेलामध्ये सोडणार आहोत। पण मीडियम फ्लेमवरच पुऱ्या चांगल्या तळून घ्यायच्यात, गॅस फास्ट नाही करायचा आहे, नाहीतर त्या पुऱ्या लगेच करपू शकतात। बघू शकता आपण मीडियम फ्लेमवरच त्या पुऱ्या चांगल्या गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार। बघू शकता पुऱ्या चांगल्या अशा गोल्डन ब्राऊन झाल्या आहेत। आपल्या पुऱ्या तयार आहेत। या पुऱ्या तुम्ही अशा खाल्ल्या तरी मस्तच लागतात, किंवा दह्याबरोबर किंवा भाजी उपासाची बटाट्याची भाजीबरोबर खाल्ल्या तरी ती मस्तच लागतात, किंवा टिफिनमध्ये नेल्यात तरी या पुऱ्या चांगल्याच लागतात। तर तुम्ही या पुऱ्या नक्की करून बघा आणि आम्हाला कळवा। जर तुम्हाला आमची आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा। चल तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद।